अशा प्रकारे तयार झाली आहे आपल्या आळूच्या वड्या। मी याला कोथिंबीरने गार्निशिंग केलं आहे। ही बघा आपली वडी दोन्ही साईडनी चांगल्या प्रकारे शॅलो फ्राय केलेली आहे। हे बघा कशी कुरकुरीत दिसते ते पाहू शकता। हॅलो, वेलकम फ्रेंड्स, रीमा फूडीजमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत आळूच्या वड्या। त्या वड्या कशा प्रकारे बनवायच्या ते आता आपण पाहूया। 25 मिरच्या, 2 गड्डे लसूण, 2 इंच अद्रक, 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद, एवढा गुळाचा खडा, 2.5 चमचे तीळ, 2 चमचे धने, 1 चमचा जिरं आणि ही लिंबू एवढी चिंच, कोथिंबीर वाटप करायला। 8 पान आहेत आळूची आणि पाव किलो चण्याचं पीठ। आता वाटप करायचं त्यासाठी धने, जिरे, मिरची, लसूण आणि अद्रक, चिंच, गूळ, हळद आणि मीठ याचं वाटप करायचं आणि कोथिंबीर टाकायची त्यात वाटताना। 1 चम्मच तेल टाकून ही वाटप करणार आहे। ही पाव किलो चण्याचं पीठ घेतलंय, हा वाटलेला मसाला टाकला याच्यात। आता हे पीठ मळून घ्यायचं आणि पाण्याला लावायचं। आणि आता हे पीठ घेतलंय आणि वाटलेला मसाला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आणि हे कालवून घ्यायचं। हॅलो, हा आता हिचं पान लाटून घ्यायचं, या शिरा मोडायचा म्हणजे गोळ्या करायला येते, लाटल्यावर गोळी येते याची करायला। आता पानाला पीठ लावून घ्यायचं। आता त्याला दुसरं पान, परत पीठ लावायचं।
हे आता आळूच्या पाण्याचे झाले वडी तयार. आता उकडायला ठेवायचे. आता ही वडी केली अशीच आता दुसरी पण वड्या करायच्या. गरम पाणी केले, त्याच्यावर वड्याच्या ताट ठेवते, जाळी हे आणि त्याच्यावर झाकण ठेवून गॅसवर ठेवते. 10 मिनिटं ठेवणार आहे आता गॅसवर वड्या. हे बघा, अशा प्रकारे आपली आळू वडी शिजून तयार झालेली आहे. हे बघा, आता ह्याला मी मध्यम आकाराचे कटिंग ह्याला बघा मी आता मध्य आकाराचे कटिंग करून ह्याला शॅलो फ्राय करून घेणार आहे. हे बघा, मी कटिंग करत आहे. तवा गरम करून मी आता तेल घातलेलं आहे. चार पळी तेल घातलं आहे. तेल गरम झालं आहे. आता मी वड्या सोडणार आहे त्याच्यामध्ये, तेलामध्ये. आता दुसऱ्या साईडने आता भाजून घ्यायचं आहे. हे बघा, एका साईडने कशी भाजली आपली आळू वडी. हे बघा, अशा प्रकारे आळू वड्या बघा आपल्या शॅलो फ्राय करून झालेले आहे. हे बघा, फ्राय करून हे बघा, अशा प्रकारे आपल्या आळू वड्या फ्राय करून झालेल्या आहेत. बाकीच्या पण आळू वड्या अशाच आपण तळून घ्यायच्या. ही बघा, अशा प्रकारे तयार झाली आहे आपल्या आळूच्या वड्या. मी याला कोथिंबीरने गार्निशिंग केलं आहे. ही बघा आपली वडी दोन्ही साईडनी चांगल्या प्रकारे शॅलो फ्राय केलेली आहे. हे बघा कशी कुरकुरीत दिसते ते पाहू शकता. जर तुम्हाला आळूच्या वड्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रीमा फूडी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि तुम्ही सुद्धा आळूच्या वड्या घरी करून पहा. थँक्यू.